3. Hello everyone, me Purva Gandhi and Arohi Deshpande, my colleague. We would like to welcome you all. Behind the camera is capturing the physio talk is Ruta Pandit, who is also our colleague. We would like to welcome you all for the physio talk. बेसिकली आजच्या आपली कन्सेप्ट अशी आहे की लोकांना जनरली फिटनेस, एक्सरसाइज, स्पोर्ट्स ह्याच्याकडे बघायचा अँगल खूप बदललेला आहे. अवेअरनेस हळूहळू येतोय, पण अजूनही भारतीय खेळ जसं काही खो खो, मल्लखांब, लंगडी हे सगळ्या स्पोर्ट्समध्ये अवेअरनेस हळूहळू वाढतोय, पण अजूनही ते खूप ग्रासरूटला लेवलला राहिलेले आहेत. तर बघायला गेलं तर हे स्पोर्ट्स खेळायला खूप महाग गेअर, इक्विपमेंट, फॅसिलिटीज लागतात असं नाही, पण हे स्पोर्ट्स तितकेच फिजिकली, मेंटली अँड सायकोलॉजिकली चॅलेंजिंग असतात. आज आपल्याबरोबर गप्पा मारायला आहेत एक सॉलिड स्पोर्ट्समन श्रीरंग इनामदार, ज्यांनी खो खो, लंगडी सारखे भारतीय स्पोर्ट्स अजूनही जिवंत ठेवले आहेत. हॅलो सर, वेलकम. सरांचा थोडा इंट्रो सांगते. सर इज द यंगेस्ट अर्जुन अवॉर्ड विनर for Kho up till now in the sports field of India as far as team games are concerned, and also in the shortest tenure of 6 years. सरांना शिव छत्रपती राज्य पुरस्कार, महाराष्ट्र गौरव पुरस्कार, दादोजी कोंडदेव पुरस्कार, रोटरी क्लब ऑफ साऊथ पुणेचा बिझनेस सर्व्हिस एक्सलन्स अवॉर्ड असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ही हॅज बीन कोचिंग फॉर लंगडी, गोल खो खो अँड आट्यापाट्या सिन्स 1972. ही हॅज बीन अ कोच फॉर मेनी मेन्स अँड विमेन्स टीम टिल डेट. त्यांनी ट्रेन केलेले अनेक प्लेयर्सना आजपर्यंत शिवछत्रपती राज्य पुरस्कार, एकलव्य पुरस्कार, वीर अभिमन्यू, श्री शिवछत्रपती राज्य क्रीडा उत्कृष्ट मार्गदर्शक पुरस्कार असे मिळालेले आहेत. ही इज द जनरल सेक्रेटरी ऑफ द नवमहाराष्ट्र संघ, विच इज अ लीडिंग इन्स्टिट्यूशन इन इंडिया सिन्स 1974. इन द लास्ट 44 years ह्या ऑर्गनायझेशननी 11 ऑल इंडिया खो खो टुर्नामेंट्स कंडक्ट केले आहेत, ज्याच्यातल्या 8 टुर्नामेंटसाठी सर ऑर्गनायझिंग सेक्रेटरी राहिलेले आहेत. प्लेयर, कोचच्या बरोबरीने सर इज ऑल्सो अन अंपायर. ही इज ऑल्सो अ कॉमेंट्रेटर, विजिटिंग फॅकल्टी अँड मेंबर ऑफ मेनी प्रेस्टिजियस कमिटीज, ऑर्गनायझेशन्स अँड असोसिएशन्स ॲट स्टेट अँड नॅशनल लेवल. वेलकम सर, थँक्यू सो मच. सो सर, डायरेक्ट क्वेश्चन्सना सुरुवात करूया. परफेक्ट. सो आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की खो खो, लंगडी हे भारतीय खेळ बाकीच्या खेळांपेक्षा कसे वेगळे आहेत? नुसते लंगडी किंवा खो खोचा विचार न करता थोडेसे वाईड विचार केला आपण तर हे भारतीय खेळ जे आपले आहेत, मलखांब, कुस्ती, कबड्डी, ह्या सगळ्यांचा विचार करून एका बाजूला हे खेळ आणि दुसऱ्या बाजूला सगळे फॉरेन गेम्स जर आपण धरले तर ह्या भारतीय खेळांच्या आपलं टार्गेट किंवा एम किंवा गोल हे लाईव्ह आहे. दिस इज अ बेसिक डिफरन्स इन आवर गेम आणि फॉरेन गेम्स. आणि त्यामुळे या खेळामध्ये किंवा भारतीय खेळांमध्ये शारीरिक आणि मानसिक असं दोन्हीही प्राबल्य असलेले खेळाडू हे नेहमी वरती जातात. ह्या खेळांच्या या बाबतीत जर विशेषतः लंगडी, खो खो हे जर खेळ तुम्ही बघितले तर त्याच्यात हे खेळ गेसिंगच्या याच्यावर आधारित, अंदाज, फोरकास्टिंग, हा खेळाडू काय करेल, हा खेळाडू काय करेल माझ्या विरुद्धचा, आणि त्याला काउंटर हा प्रतिस्पर्धी खेळाडू करत असतो. आणि त्यामुळे तुमची मानसिक आणि शारीरिक दोन्ही वृद्धी होत असते. सो खूपच छान माहिती दिली सर. सो पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. आता इतके वर्ष तुम्ही हे सगळे स्पोर्ट्स इतक्या जवळून बघताय आणि त्याच्यात तुमचं एवढं काम आहे, तर तुम्हाला काय वाटतं की हे क्षेत्र किती प्रोग्रेस झालं आहे? प्रोग्रेस निश्चितपणे झालेला आहे, परंतु एक या गोष्टी सांगायला मला वाटेल एक की स्टँडर्ड किंवा खेळाचा दर्जा हा काही सुधारलेला नाही आहे जास्त. कारण त्याचं प्रमुख कारण म्हणजे आजकालच्या जर साधारणतः तुम्ही गेले 20 ते 22 वर्षाचा विचार केला, 20 ते 25 वर्षाचा, तर लंगडी आणि आट्यापाट्या हे दोन खेळ अतिशय कमी प्रमाणात खेळ येतात म्हणण्यापेक्षा दे आर ॲब्सोल्युटली व्हॅनिश्ड. इंटर स्कूल टुर्नामेंटमध्ये लंगडी, गोल खो खो, खो खो, आट्यापाट्या हे खेळ खेळले जायचे. आता गोल खो खोही मागे पडला, आट्यापाट्याही संपला आणि लंगडीही संपली. परंतु दरवर्षी आम्ही लंगडीच्या स्पर्धा आजही घेतो, पण त्या अतिशय लिमिटेड प्रमाणात राहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे जे प्रमुख स्किल किंवा प्रमुख कौशल्य खो खोचं म्हणायला पाहिजे की हुकांडी आणि किंवा डॉजिंग हा प्रकार थोडासा मागे पडायला लागला.
आताचे सगळे खेळ जर तुम्ही बघितले, ज्या ज्या ठिकाणी फॉरेन किंवा वेस्टर्न कंट्रीजचं इन्क्लूड झालं त्या ठिकाणी स्किल किंवा हे थोडंसं कमी होऊन त्या ठिकाणी पॉवर गेम ज्याला आपण म्हणतो, ताकद, शारीरिक ताकद हा प्रकार जास्त झाला. जर त्याचं उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हॉकी. भारताने ऑलिम्पिक गेम्समध्ये आत्तापर्यंतच्या 8 वेळा सुवर्णपदक हॉकीमध्ये जिंकलेले. आजही नॅचरल ग्रासवर जर स्पर्धा झाली तर त्या ठिकाणी इंडिया आणि पाकिस्तानचे खेळाडू अतिशय सुंदर खेळू शकतील. त्यांच्या स्किलला देर विल बी नो कॉम्पिटिशन. परंतु वेस्टर्न कंट्रीज, युरोपियन कंट्रीज किंवा अमेरिकन या पाश्चात्य देशांनी एक प्रमुख गोष्ट जी ऑब्झर्व केली आणि ह्या देशांना आपण कुठे डॉमिनेट करू शकू तर आर्थिक सत्ता. आणि त्यामुळे ह्या सगळ्या खेळांची कृत्रिम क्रीडांगणं केलेली, ॲस्ट्रोटर्फ. आणि ॲस्ट्रोटर्फचा स्पीड, खेळाचा स्पीड हा नॅचरल ग्रासच्या जवळजवळ तिप्पट आहे. बॉलचा टप्पा पडल्यानंतर तो तिप्पट वेगाने पुढे निघून जातो. त्यामुळे तिथे काय वाढलं, एन्ड्युरन्स वाढला. पाश्चिमात्य देशांची भौगोलिक किंवा हवामान जर गोष्टी विचारात घेतल्या तर एशियन कंट्रीज किंवा आफ्रिकन कंट्रीजपेक्षा त्यांचा एन्ड्युरन्स वाढण्याच्या दृष्टीने किंवा जन्मजातच तिथलं वातावरण त्याला पोषक आहे आणि त्यांची ओरिजिनलच त्यांची हेल्थ ही चांगली असते. या दृष्टिकोनातनं आपल्या देशात हा समशीतोष्ण कटिबंधातला येणारा देश, त्या ठिकाणी हे खेळ खेळताना ती लोक ट्रॅकसूट घालतात, ती लोक बूट घालतात म्हणून आपण घातले पाहिजेत नाही. आज भारतात देखील समाजात किंवा क्रीडा ऑर्गनायझर्समध्ये सुद्धा हा एक विचार प्रवाह घट्ट धरून उभा आहे की इंटरनॅशनल खेळ करायचा असेल तर माझा खेळ हा मॅटवर खेळला गेला पाहिजे, त्याला बूट घालून खेळता आलं पाहिजे. काही आवश्यकता नाही. आजही मॅरेथॉन बेअर फुटेड पळणारी लोक आहेत. तर आपला खेळ जो आहे, विशेषतः खो खो बद्दल आज आपण चर्चा करतो, तर खो खो लंगडी हे खेळ हे प्रत्येक वेळी, आता उदाहरणार्थ खो खो हा जनरली कसा खेळला जातो हे सगळ्यांना माहिती. या खेळातल्या पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे उठबस, की जे कुठल्याही जगातल्या कुठल्याही खेळात नाही. तुमच्या बॉडीला टोटल डेड स्टॉप ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारची असते. कुठल्याही प्रकारची अटॅक करताना किंवा आक्रमण करताना 8 खेळाडूंना हे टोटल डेड स्टॉप असतात, त्यांना कुठलीही मुवमेंट नसते. बाकी कुठलेच त्याच्या कंपॅरिझनमध्ये बास्केटबॉल, फुटबॉल हे फास्टेस्ट गेम घेतले तरी प्रत्येक खेळात तुमच्या बॉडीला किंवा प्लेयर्सच्या बॉडीला मोमेंटम जो खो खोमध्ये नाही. अटॅकर जो मेन अटॅक आपण बघितला जातो, अटॅकरच्या साईडला जेव्हा तुम्ही असता तेव्हा तुमच्या बॉडीला मोमेंटम नाही. पण ऑन द व्हेरी फर्स्ट स्टेप यू शुड बी ऑन द पीक ऑफ द स्पीड अँड इमिजिएटली ऑन द नेक्स्ट स्टेप यू शुड बी ॲब्सल्युटली डेड स्टॉप. हे प्रत्येक वेळी करताना तुमच्या शरीरात किती ऊर्जा निर्माण होते, ती ऊर्जा तशीच शरीरात राहिली तर दॅट विल बी अफेक्टेड ॲडव्हर्सली. ती उष्णता, ती ऊर्जा तुमची वाहून निघून गेली पाहिजे, शरीरातनं बाहेर पडली पाहिजे. दॅट इज विच इज द वे. ओनली हात आणि पाय यातनं ती ऊर्जा बाहेर निघून जाते. आणि हे खेळ, आपले भारतीय खेळ हे याच्यावरच, मातीवरच का खेळावेत, म्हणजे त्या बाजूचा विचार करणारा मी जास्त समर्थक आहे त्याचा. मातीवर खेळता यावेत का, तर माती ही उष्णतेची सगळ्यात मंद वाफ, चांगली ॲब्झॉर्वर. त्यामुळे ही हीट संबंध मातीत इमिजिएटली ॲब्झॉर्व केली जाते आणि तुमच्या शरीराला पुन्हा तेवढीच ऊर्जा पुरवलीही जाते. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. किंवा मातीवर खेळ हे खेळले जावेत याचा प्रचार करण्यासाठी किंवा याला पुष्टी देण्यासाठी हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. कारण साधारणतः प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला चौकोनात तुम्ही बसलेले असता आणि तुम्हाला खो मिळतो
त्यावेळी मगाशी सांगितल्याप्रमाणे इमिजिएटली तुम्हाला यू शुड बी ऑन द पीक ऑफ द स्पीड. तर त्यासाठी तुम्हाला कशी ताकद येणार, तर ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे. भट्टी छपकन ऊर्जा मिळायला पाहिजे. आणि ती ऊर्जा मिळताना किती हीट आपल्या शरीरात निर्माण होते याचा अभ्यास करावा लागेल. ती साधारणतः जर विचार केला तर साधारणतः 40 ते 50 आणि चांगल्या आणखीन खेळाडू असतील. आपण म्हणतो अरे काय उठला तो चौकोनाचा फास्टेस्ट. ॲट दॅट टाइम नियर अबाउट 60 सेंटीग्रेड हीट ही त्याची निर्माण केली गेलेली आहे. ही 60 सेंटीग्रेड ही डायरेक्टली 35 किंवा 32वर आणायची आहे. म्हणजे रूम टेम्परेचर किंवा क्रीडांगणाचं टेम्परेचर आपण म्हणतो तिथपर्यंत खालती आणायला माती हा सगळ्यात उत्कृष्ट आहे. म्हणून हा खेळ मातीवर गेला पाहिजे. आता डेव्हलपमेंट निश्चित झाली, खेळ आंतरराष्ट्रीय झाला. सॅफ गेम्समध्ये अधिकृत खेळ म्हणून निर्माण झाला. 2 त्याच्या सॅफ गेम्सच्या टुर्नामेंट्सही झाल्या. दोन्ही टुर्नामेंटमध्ये 12वी आणि 13वी सॅफ गेम जी झाली ती. त्याच्यानंतर आतापर्यंत 3 एशियन चॅम्पियनशिप झाल्या. अनेक देशात खो खो फेडरेशन ऑफ इंडियानी पार्टिसिपेट करून पुढाकार घेऊन या खेळात कोचेस पाठवलेले. इंग्लंड किंवा कोरिया किंवा तुमचं इव्हन चायना आणि सार्क देश जे आहेत त्या सगळ्या. पण प्रत्यक्ष सहभागी होताना अजूनही काही संघांना मग त्याची कारणं विविध असतील, राजकीय असतात, आर्थिक असतात, सगळ्या गोष्टी या येतात. त्याच्यातनं ह्या पार्टिसिपेशन वाढवण्याचा प्रयत्न खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने निश्चितपणे केला जातो. नियम सगळे चांगले बसवले, याच्यात अतिशय व्यवस्थित सगळं चालू आहे. थोडे थोडे नियम अजूनही शिथिल करण्याचा प्रयत्न करून खेळ अजूनही फास्ट करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. की जे पूर्वी ज्या नियमांप्रमाणे आम्ही खेळलो, की अगदी प्रामुख्याने उदाहरण द्यायचं तर सायमल्टेनियस खो आणि अटरिंग द वर्ड खो. म्हणजे सायमल्टेनियस खो देणे, टचिंग द बॉडी ऑफ द सिटेड चेझर आणि अटरिंग द वर्ड खो शुड बी सायमल्टेनियसली. आमच्या वेळी होता नियम. तो आता थोडासा शिथिल केला आहे की हात लागल्यावर तुम्ही खो म्हणलात तरी चालेल, पण आधी खो म्हणून नंतर हात नाही लावायचा. म्हणजे ही शिथिलता आली. ह्या अशा प्रकारचे काही नियम थोडेसे शिथिल करून त्याच्यात अजूनही आकर्षकपणा निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. प्रगती ही निश्चितपणे चांगली आहे. जगापुढे आपला खेळ आलेला आहे. आताची इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे याच्यामुळे निश्चितपणे हा खेळ हे जातो. आमच्या स्पर्धा ज्या होतात त्या आम्ही संबंध नॅशनल DD-वरनं त्या स्पर्धा रिले करतो. तर आज परिस्थिती अशी की जवळजवळ DD स्पोर्ट्स हे चॅनल 147 ते 150 देशात दाखवलं जातं. त्यामुळे आमची स्पर्धा जी आहे ही 6 दिवसाच्या स्पर्धापैकी आता लेटेस्ट जी स्पर्धा 2015 झाली त्यातले सगळ्याचे सगळे दिवस आम्ही आज ही TV-वर ब्रॉडकास्ट करू शकतो. आज या मीडियामुळे किंवा या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेसमुळे निश्चितपणे जग जवळ आलेलं आहे. संवाद वाढलेला आहे, नाही असं म्हणायचं नाही, पण जो डायरेक्ट फेस टू फेस संवाद आहे हा कमी होत चाललेला आहे. आणि आपले खेळ, भारतीय खेळ हे फेस टू फेस स्पर्श ज्ञान आणि आपल्या वेदांपासून सगळीकडे म्हणलेलं आहे की सगळ्यात जास्त ज्ञान हे स्पर्श ज्ञानाने होतं. आणि म्हणून कुस्ती घ्या, मलखांब घ्या, कबड्डी घ्या, खो खो घ्या, ह्याचं हे खेळ हे स्पर्श ज्ञानाने वाढणारे खेळ आहेत. आणि म्हणून हे इतर खेळांपेक्षा कमी आहे. लंगडीची 8 आणि 10-12 वर्षापर्यंत आपण लंगडी खेळत होतो जनरली आमच्या वेळी. आता फेडरेशनही स्थापन झाले, त्याच्याही मॅचेस होतात. 5-5, 6-6 विभाग आहेत गटवार, म्हणजे तुमच्या वयोमानाप्रमाणे. पण त्याच्यातली ती नजाकत जी 10 ते 12 वर्षापर्यंतची मुलं खेळतात. कारण बेसिकली खो खो आणि लंगडी these are treated as up till now किंवा even today at this moment as a lead up game it should be. जसं आपण स्विमिंग, जिम्नॅस्टिक्स आणि खो खो, लंगडी हे 4 खेळ हे संपूर्णपणे लीड अप गेम आहेत. हे 4 गेम जो खेळ आहे तो जगातला कुठलाही खेळ अतिशय लिलया आणि शांतपणे छान खेळू शकतो. तुम्ही स्विमिंग बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील की अगदी 2 आणि 1 महिन्याच्या मुलाला सुद्धा पाण्यात टाकल्यावर तो मुलगा ऑटोमॅटिक, ते बाळ ऑटोमॅटिक हातात पायाला जातं. ॲक्च्युअल आईच्या पोटात असताना ते काय करत असतं, पाण्यातच असतं.
ही बेसिक गोष्ट ती आहे. जिम्नॅस्टिक्स म्हणजे काय? योगा आहे. सगळी आसनं. कुठल्याही खेळाचं वॉर्मअप म्हणजे काय? आसनं आहेत, योगासनं आहेत. दुसरं काय? नथिंग एल्स. आणि म्हणून याच्यात फक्त खो खोचं कसं होतं, खो खो लंगडी या विशेषतः भारतीय खेळांच्या बाबतीत कसं होतं की हे खेळ हे गेसिंगवर आधारित आहेत. फोरकास्टिंग आणि गेसिंग आलं की तुमची थिंकिंग पॉवर वाढली. माझ्या अपोजिट गाडी किंवा माझा प्रतिस्पर्धी काय करेल हे जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझा ऑटोमॅटिक थिंकिंग पॉवर वाढली. प्रत्येक खेळाडूला विचार हा करावाच लागतो. खो खो लंगडी हे विशेषतः खेळ की ज्याच्यात प्रतिस्पर्धी एम किंवा गोल हे लाईव्ह आहे. त्या प्रत्येकाला प्लॅनिंग हे करावंच लागतं प्रत्येक खेळात. पण प्लॅनिंग हे तुमचं फक्त 20% असतं. याच्या उलट बाकीच्या सगळ्या खेळामध्ये प्लॅनिंग हे 50% असतं. आणि 50%च इतर प्रत्यक्ष खेळाडूला सिच्युएशन प्रमाणे निर्णय घ्यावा लागतो. पण आपल्या भारतीय खेळात हा इक्वेशन किंवा हे 80% आहे. डायरेक्शन देण्यासाठी म्हणून फक्त प्लॅनिंगचा उपयोग होतो. त्याच्यानंतर प्रत्येक खेळाडूला परिस्थितीप्रमाणे विचार करून आपला स्वतःचा निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळे काय होतं? निर्णय शक्ती वाढते. निर्णय घेण्याची वृत्ती अंगी बांधली जाते. आणि ह्या साध्या गोष्टी पिचही लहान असल्यामुळे, ग्राउंड कम्प्लीट प्लेइंग एरिया हाही कंपॅरेटिव्हली लहान असल्यामुळे, त्याचप्रमाणे टाईम हाही शॉर्टेज असल्यामुळे जेवढ्या क्विक आणि फास्ट हे शब्द मी मुद्दाम वापरतो. कारण फास्ट याचा अर्थ ग्रॅज्युअली स्पीड वाढणं आणि क्विक म्हणजे ऑन द स्पॉट स्पीड वाढणे किंवा ऑन द स्पॉट फास्टेस्ट, त्याला क्विक म्हणतात. रिफ्लेक्सेस तुमचे ट्रेमेंडस क्विक पाहिजे. रिफ्लेक्सेस क्विक म्हणजे काय? तुमची थिंकिंग पॉवर. म्हणजे ॲट सेम टाईम युअर बॉडी, युअर माइंड अँड ब्रेन should think, coordinate with each other and try to put it into action. म्हणून हे खेळ इतर खेळांपेक्षा वेगळे आहेत. आणि म्हणून बघायला जरी सोपे वाटले, काय लंगडीन खो खो खेळतो असं म्हणलेला खेळाडू जेव्हा प्रत्यक्ष ग्राउंडवर येऊन खो खो खेळतो तेव्हा म्हणतो परत मी नाही खेळणार बाबा हा खेळ. पण याच्याच उलट विजय मर्चंट, यू मे नो, ऑल व्हेरी वेटरन क्रिकेटियर, कॉमेंटेटर, ऑर्गनायझर, 1968 साली मुंबईतल्या एका भाई नेरुळकर सुवर्ण चषक स्पर्धेसाठी चीफ गेस्ट म्हणून आले होते. ही हॅज गिवन जस्ट ओनली हाफ ॲन आवर. नंतर त्यांना काय त्यांचे अपॉइंटमेंट्स वगैरे होते. पण ती मॅच फायनल मॅच होती. त्या मॅच ती इक्वल झाल्यावर त्यांना म्हटलं सर असं आहे, तुम्हाला जायचं आहे, त्याला काही इलाज नाही म्हणले. मी संपूर्ण मॅच अजून जी काय आहे ती बघून जाणार आहे, मी थांबणार आहे. पण त्यावेळी त्यांनी भाषणात सांगितलं की अप टिल नाऊ आय वॉज सपोजिंग दॅट आय हॅव प्लेड द गेम ऑफ जेंटलमन्स गेम, बट टुडे आय रिअलाइज दॅट आय मिस्ड माय लाईफ बिकॉज आय डिडंट प्ले खो खो. 1949 साली अमेरिकन फिजिकल एज्युकेशनचा तज्ज्ञ त्यांनी भारताचा दौरा केला होता. नॉट अमेरिकन, ही वॉज अ ब्रिटिश, सॉरी. त्यांनी दौरा केला होता आणि त्यांनी संपूर्ण भारताचा दौरा करून सगळ्या खेळांचा विचार केला आणि ही हॅज टोल्ड दॅट खो खो शुड बी द नॅशनल गेम ऑफ इंडिया.